वसंत ऋतू लागताच जंगलामध्ये पळस फुले बहरतात आणि लाल केशरी रंगाने संपूर्ण वसुंधरा बहरून जाते। मात्र वाशिम जिल्ह्यातील वनोजा परिसरात दुर्मिळ असलेला पिवळा पळस बहरलेला आहे। हा पिवळा पळस अत्यंत दुर्मिळ असून औषधीसाठीही या पिवळ्या पळस फुलांचा वापर होत असल्याने या पळसाला विशेष असे महत्त्व आहे। वसंत ऋतूत फुललेले हे पिवळ्या पळसाचे झाड सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे। वसंत ऋतूची चाहूल लागताच वाशिम जिल्ह्यात चोहीकडे केसरी रंगाच्या पळसाच्या फुलांची आपल्या इकडे सर्व इकडे गर्दी दिसते। परंतु आमच्या शेलूबाजार परिसरामध्ये व वाशिम जिल्ह्यात एकमेव पिवळ्या रंगाच्या पळसाचं झाड तुम्हाला पाहायलाच मिळणार आहे। समृद्धीच्या सानिध्यामध्ये वनोजा शिवारामध्ये हे झाड पिवळ्या पळसाचे आहे। येता जाता सर्व वाटसरू या फुलाच्या आनंद घेत आहे। काटेपूर्ण अभयारण्यालगत असलेल्या वनोजा शेतशिवारामध्ये हे पिवळे पळस बहरलेले आहे आणि हे पिवळे पळस अत्यंत दुर्मिळ असल्यामुळे यांचे संगोपन करण्यासाठी वन विभागाचे विभागीय वनाधिकारी, वनपरिक्षेत्र अधिकारी, निसर्गप्रेमी यांच्या मार्गदर्शनाखाली काटेपूर्ण अभयारण्यामध्ये बीज लावून त्यांचे संगोपन करू। उन्हाळा चालू होताच, होळीची चालू लागताच आमच्या परिसरात वाशिम जिल्ह्यात हा आगळा वेगळा पळस पाहायला मिळत आहे। पिवळ्या रंगाचा आपण कुठेही पाहिला तर आपल्याला केसरी आधी लाल रंगाचाच पळस पाहायला मिळतो। फक्त हा पळस आमच्या वनोजा सर्कलमध्ये इथे आहे आणि लोकांची फार गर्दी हा आगळा वेगळा पळस पाहायला होत आहे। पळसाला जसा आकार नाही तसाच त्याच्या आकर्षक फुलांना गंधही नाही, परंतु फुललेला पळस सर्वांनाच आवडतो, कारण पळस फुलला की संपूर्ण जंगल लाल रंगाने न्हाऊन निघते। मात्र वाशिम जिल्ह्यात काटेपूर्णेच्या विस्तीर्ण जंगलात फुललेले हे पिवळ्या पळसाचे झाड सध्या चर्चेत असून हे दुर्मिळ झाड बघण्यासाठी पर्यटक गर्दी करीत आहेत। ब्युरो रिपोर्ट वत्सगुल्म लाईव्ह साठी सचिन राणे, सेलू बाजार, वाशिम। उन्हाळ्याची चाहूल लागताच आपल्याला सर्वत्र लाल केसरी रंगाने फुललेले पळस पाहायला मिळतात। मात्र वनोजा परिसरात अत्यंत दुर्मिळ असा असलेला पिवळा पळस आपल्याला इथे पाहायला मिळत आहे। या पिवळ्या पळसाचे संबंधित विभागाने संगोपन करण्याची गरज असून याची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे।